तर आता आलोय आम्ही घरी आणि घरी आल्यानंतर असे पहिलं काय बघू राहील तुम्ही बघू शकता आम्ही जे आंबे ठेवलेले पिकायला. वाव वाव सडले किती इकडलेच ना फक्त बरेच सडले बघू सर साईड भरपूर सडले छोटे छोटे अख्खे सडले. म्हणले तुम्हाला तिकडे ये काय आपटणार होते तरी किती केलं जे जे आपटेल ते सडले अशू 10-15 सडलेले आहे. आणि आता आम्ही बघू सडलाय काय हे आता सडेल का तू मग हा सडेल आंबा आहे खराब झालाय काय बोलत तू हे काय सडलेला नाही पिकलाय तो. आम्ही आलो आहे कोळपेवाडीवरून काल संध्याकाळी आणि आता इथे मी तुम्हाला हेअर रिमूव्हर क्रीम दाखवणार आहे. तर आपण भरपूर ठिकाणचे हेअर रिमूव्हर करतो, ॲब्रोज करतो, चेहऱ्यावरचे करतो किंवा हातावरचे करतो हेअर रिमूव्ह. पण त्यासाठी आपण वेगवेगळे वस्तू वापरतो, क्रीमा वापरतो, अंडर आर्म्सचे पण करतो. पण त्यासाठी आपण वेगवेगळ्या वस्तू क्रीम यूज करतो. पण आपण बिकिनी लाईनचे हेअर रिमूव्हर करण्यासाठी आपण स्पेशल अशी क्रीम यूज नाही करत, फक्त जी बिकिनी लाईनसाठी बनवलेली असते. तर मी तुम्हाला आता स्पेशल अशी तीच क्रीम दाखवणार आहे की जी खास बिकिनी लायनरसाठी बनवलेली आहे. तर हे बघा एव्हरटीनची ही आहे एव्हरटीनची हेअर रिमूव्हर क्रीम. येथे तुम्ही बघू शकता ह्या 3 प्रकारेमध्ये आपल्याला मिळतो. एक रेडियन्समध्ये चारकोल कोजिक ॲसिड व्हिटॅमिन सी मध्ये, एक नॅचरलमध्ये मिळतो आपल्याला कॅमोमाईल एक्स्ट्रॅक्ट आणि एक सिल्कीमध्ये मिळतो, क्रॅनबेरी अँड क्युकुंबरमध्ये मिळतो आपल्याला. तर ह्या 3 टाईपचे आपल्याला मिळतात. तुम्हाला मी पुढे यूज करेल पण दाखवते. तर याच्यामध्ये आपल्याला मिळतो. तर बिकिनी लाईनसाठी पण स्पेशल अशी क्रीम यूज करा, तशी ही अंडर आर्मसाठी पण चालते. तर आपण एव्हरटीनचीच का वापरायची किंवा क्रीम हे बिकिनी लाईनसाठी क्रीम हेअर रिमूव्हर हीच का वापरायची. तर याने आपल्याला दुसऱ्या क्रीमने काय होतं, आपण यूज केले ना आपल्याला रॅशेस उठतात किंवा पिंपल्स वगैरे येतात, असं म्हणजे वेगवेगळे होत असतं प्रकार. तर याच्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता. तर दुसऱ्या क्रीममध्ये आपल्याला खूप स्मेल येतो, तर याच्यामध्ये स्मेल कमी आहे. आणि जे आपल्याला रेझरने त्रास होतो, कट्स बर्न्स होतात आणि जे त्रास, तर आपण भरपूर वेळेस काही जण रेझर पण यूज करतात. तर रेझरने किती त्रास होतो आणि बिकिनी लाईनसाठी जर रेझर यूज केलं ना तर कधी कधी लागण्याचे पण भरपूर चान्सेस असतात. तर त्यासाठीच तुम्ही ही क्रीम यूज करा, लागण्याचे चान्सेस नाही. जो त्रास होतो ब्लेडने यूज केल्याच्या नंतर तो त्रास याने होणार नाही. खूप मस्त क्रीम आहे ही, तुम्ही यूज करा. तर इथे तुम्ही बघू शकता या वस्तू आपल्याला त्याच्यामध्ये मिळतात आणि या प्रकारे आपण यूज करू शकतो. तर या पद्धतीने ती लावायची, सगळे हेअर कव्हर होईल या प्रकारे. लावून झाल्याच्या नंतर 5 ते 10 मिनिट्स तुम्ही वेट करू शकता. जास्तीत जास्त कमीत कमी 5 मिनिट्स तुम्ही वेट करा. त्याच्यानंतर या पद्धतीने काढा आणि जे आपल्याला तुम्हाला ते व्हाईट दिसत आहे तर ते आपल्याला पाण्यामध्ये डीप करायचं आहे. त्याच्यानंतर त्याने तुम्ही क्लीन करू शकता. तर आम्ही आलो आहे काल संध्याकाळीच कोळपेवाडीवरून आणि कालच्या वेळेत तर तुम्हाला सांगितलंच, म्हणजे खूप घसा जाम झाला आहे, तब्येत ठीक नाही. आणि माझे मिस्टर पण आत्ताच आले हॉस्पिटलमधून जाऊन आणि मी पण गोळ्या खाल्ल्या. मी नाही गेले हॉस्पिटलमध्ये, मला इंजेक्शनने पण त्रास होतो अजून, त्याच्यामुळे नाही गेले मी. तर मी घरीच गोळ्या खाल्ल्या. मग आता थोडंसं मला बरं वाटतंय त्यामुळे नाही गेले मी. मला फक्त घसा आणि सर्दीने थोडासा त्रास होतोय. म्हणजे हातपाय वगैरे बरे झाले माझे, त्याच्यामुळे मला जास्त काही नाही वाटत आता. फक्त आवाज तर तुम्हाला चेंज येतच असेल, माझा भरपूर आवाज असा आजारी पडल्यासारखाच येतोय. आणि वातावरण सध्या खूप बोगस आहे, भरपूर लोक आजारी पडू राहिले. जे पावा त्याला फोन केला का घसा दुखतोय, खोकला येतोय, सर्दी झाली आहेच ऐकायला मिळतंय. सध्या वातावरणच इतकं बोगस आहे, प्रत्येक जणाला त्रासच होतोय. म्हणजे प्रत्येक जणाला नाही पण भरपूर जण असतीलच असे. आणि जर कोणी आजारी नसेल ना तर त्यांनी नक्की काळजी घ्या, बाहेरचं नका खाऊ. आम्ही बाहेरचं खाल्ल्यामुळे आम्हाला त्रास झाला, पावडे खाल्ल्यामुळे. पावड्याने इतकं घसा जाम झालेत की बोगस पावडे भेटले ते म्हणजे खाऊच नका. आता आम्ही पण नाही खाणार बाहेरचं, सध्या वातावरण बोगस असल्यामुळे. आणि इतर वेळेस काही नाही वाटत खायला, पण आता सध्या वातावरण बोगस असल्यामुळे खूप त्रास होतो आणि बरेच जण शक्यतो टाळतातच खाण्याचं. पण कधी कधी खातो आपण एखाद्या वेळेस वाटलं तर.
बाहेरचं. पण शक्यतो आता नका खाऊ, कारण की वातावरण पुन्हा पण आणि कोरोनाचं पण आता पुन्हा चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे भीती पण वाटते. तेवढ्यात यूट्यूब जर ओपन केलं ना, भरपूर जण कॉमेंट्सवरच व्हिडिओ बनवतात की आम्हाला खूप निगेटिव्ह कॉमेंट्स करताय, असं तसं, आम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ. म्हणजे एकाच व्हिडिओचं नाही आणि भरपूर ओपन केलं ना यूट्यूब, मला तर कॉमेंट्सवरतीच व्हिडिओ बनवणारे वरती येतात, काय माहीत का बरं. आणि एक जण तर असं म्हणजे रडून बिडून म्हणजे खरोखर त्यांना रडायला येत होतं की मला अशा कॉमेंट्स आल्या, तशा कॉमेंट्स आल्या, मी काही तशी का, असं म्हणजे इतकं लोक डिप्रेशनमध्ये जातात कॉमेंट करून. आणि माझं तर कसं आहे, मला खूप चांगले सबस्क्रायबर भेटले, मला कधीच निगेटिव्ह कॉमेंट्स येत नाही. आणि जेव्हा काही जणांचा माझ्याविषयी गैरसमज झाला तेव्हा तर मी लगेच व्हिडिओ बनवून अपलोड केले, त्याच्यामुळे त्यांचा पण तो गैरसमज दूर झाला. त्याच्यामुळे मला कधीच निगेटिव्ह कमेंट्स येत नाही, त्याच्यामुळे मला कमेंट्सचं टेन्शनच नाही आहे. माझे सबस्क्रायबर खूप छान आहे. म्हणजे निम्मे सबस्क्रायबर तर माझे ब्लाऊजचेच होते आणि ब्लॉगचे नवीन नवीन तयार झाले, तर ते मला ओळखत नव्हते, त्याच्यामुळे त्यांचा गैरसमज व्हायचा माझ्याविषयी. पण जुने व्हिडिओ बघितले किंवा मी व्हिडिओ बनवला त्या कमेंट्सवर, त्यांचं लगेच दूर झाला माझ्याविषयी गैरसमज. त्यामुळे मला कधीच निगेटिव्ह कमेंट्स येते नाही आणि त्याबद्दल मला खूप छान वाटतं की माझे सबस्क्रायबर एवढे भारी आहे. असं म्हणजे व्हिडिओ बघणारे पण आपल्याला चांगले भेटले असं छान वाटतं. आपले चांगलेच लोक व्हिडिओ बघतात, आपल्याला बिलकुल निगेटिव्ह कमेंट्स नाही करते, ते लय मस्त वाटतं. हॅलो फ्रेंड्स, तर हा व्हिडिओ मी आधीच शूट केलेला होता, पण आवाजामुळे म्हणजे तुम्ही बघितलाच कसा आवाज येतो असा रडक्यासारखा, तर त्यामुळे म्हटलं टाकावं की नाही, पण तो मी टाकून म्हणजे बनवून ठेवला होता, तर म्हटलं जाऊ दे आता टाकून देऊ. तर म्हणजे असं खूप रडक्यासारखा आवाज येतो. भरपूर आजारी पडलो होतो आम्ही पाठीमागं राहुलच्या बड्डेला जायच्या 2 दिवस आधी, तर थोडेसे तेलकट खाल्ल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता आणि त्याच्यामुळे भरपूर आजारी पडल्यावर झालं मिस्टरांना पण आणि मला पण. तर म्हटलं जाऊ दे आता हा व्हिडिओ शूट केलेलाच आहे, तर देऊ आपण टाकून. तर कमेंट्सवरती म्हणजे अजून पण खूप जण कमेंट्सवरती व्हिडिओ बनवतात, तर भरपूर जणांना निगेटिव्ह कमेंट्स येतात. मग त्या म्हणजे काही काही म्हणतात आम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ, असं तसं, त्याची जबाबदार कमेंट्स करणारे असतील. मग त्याच्यामुळे म्हटलं म्हणजे मी बनवला होता त्या टॉपिकवरती व्हिडिओ, एवढी आजारी होती तरी ते बोलत होते मी इथे. पण म्हटलं त्याचं आपले सबस्क्रायबर तर किती भारी, म्हणजे आपल्याला निगेटिव्ह कमेंट्स नाही येते, म्हणजे एखादी अर्धी तर चालूच असती, एखादी अर्धी येते, पण असं एवढं नाही. काही काहींचे कॉमेंट्स बॉक्स बघितले ना, अक्षरशः वाचूशी नाही वाटत, एवढे निगेटिव्ह कॉमेंट्स असतात. तर म्हणजे माझे सबस्क्रायबर, तुम्ही व्हिडिओ बघणारे माझे सबस्क्रायबर खूप चांगले आहे, यातच मला खूप भारी वाटतं. म्हणजे मी तुमची खरंच आभारी आहे की तुम्ही मला एवढे भारी भारी कॉमेंट्स करतात आणि खरोखर तुमच्यामुळे माझा दिवस भारी जातो. तुमच्या कॉमेंट्समुळे रोज सकाळी सकाळी उठल्यानं पहिले मोबाईल हातात घेऊन कमेंट्स काय आलेले असतात ते बघते. म्हणजे सकाळची सुरुवातच कमेंट्सपासून होते माझी, म्हणजे पूर्ण दिवस माझा चांगला जातो कमेंट्स वाचून. म्हणजे कधी कधी रात्रीची 12 वाजता 1 वाजता अशा यावेळेसच्या सुद्धा कॉमेंट्स आलेल्या असतात त्यावरती, तर त्यावेळेस आपण झोपलेलो असतो, तर त्या कॉमेंट्स मी वाचत नाही, तर त्या सकाळी उठून वाचते. आणि सकाळी सकाळीसुद्धा 7 वाजेच्यापासून 6 वाजेपासूनच कमेंट्स पडलेल्या असतात व्हिडिओंना. तर ते सकाळी सकाळी उठल्यापासून माझी सुरुवात कमेंट्सपासूनच होते, तर ते इतकं भारी वाटतं आणि पूर्ण दिवस माझं भारी जातो. त्याबद्दल मी तुमची खरंच आभारी आहे. तुम्ही मला एवढं म्हणजे एवढे भारी कमेंट्स करतात त्याबद्दल.